हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? आणि स्वागत आहे तुमचं या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मोशन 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 बद्दल बघणार आहोत. मोशन म्हणजे काय? मोशन म्हणजे सगळीकडे अप्लाय होणारे आहे. मग फिजिक्समध्ये, केमिस्ट्रीमध्ये आणि बायोलॉजीमध्ये सुद्धा हे काही मोशन म्हणजे काय ते आपल्याला माहिती असायला पाहिजे. आपण डेली डेली आपण जगण्यामध्ये बघतो की मोशन हे काही ना काही मोशन करत असतं. पण मोशन म्हणजे नेमकं काय ते आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. मग आता आपण 12वीचे जे रोटेशनल डायनामिक्स है ना, रोटेशनल डायनामिक्स या चॅप्टर सुरुवात करणार आहोत. रोटेशनल डायनामिक्स. ओके. मग रोटेशनल डायनामिक्स बघण्यासाठी आपल्याला रोटेशनल म्हणजे काय, हे एखादी बॉडी काय ना काय तर फिरत असते किंवा त्याला काय ना काय ती मोशन करत असते. मग रोटेशनल डायनामिक्स बघण्या अगोदर आपल्याला मोशन म्हणजे काय हे जाणून घ्यावं लागेल. मग मोशन म्हणजे काय ते आपण बघणार आहोत. मग मोशन म्हणजे काय, तर जर एखादी बॉडी एका पोझिशनहून दुसऱ्या पोझिशन पर्यंत जात असेल किंवा तिची जागा बदलत असेल बाय एक्सटर्नल फोर्स, म्हणजे जर आपण बाहेरून फोर्स जर लावला तर ती बॉडी जागा बदलत असेल, त्यालाच आपण काय म्हणतो, मोशन असे म्हणतो. मग when a body changes its position किंवा places by applying external force. मग मोशन म्हणजे काय, जर एखादी बॉडी काय करते, चेंजेस पोझिशन करते, म्हणजे पोझिशन चेंज करते किंवा प्लेस त्याचा जो जागा आहे ती बदलते बाय अप्लाइंग एक्सटर्नल फोर्स, म्हणजे बाहेरून जर धक्का लावला, बाहेरून जर तिला बल दिलं, फोर्स दिला, तर ती काय करते, तिची जागा बदलत असते. मग त्यालाच आपण मोशन असे म्हणतो. ओके. मग मोशन हे दोन प्रकारचे असतात. मोशन हे दोन प्रकारचे असतात. एक आहे स्टॅटिक मोशन, आपण सिंपल याला स्टॅटिक असं म्हणू, आणि दुसरा आहे कायनेटिक्स मोशन. कायनेटिक्स मोशन. मग स्टॅटिक मोशन म्हणजे काय आणि कायनेटिक्स मोशन म्हणजे काय हे आता आपण बघणार आहोत. स्टॅटिक मोशन म्हणजे एखादी बॉडी, तिला फोर्स लावला, बरोबर, मग ती काय करते, म्हणजे मोशन म्हणजे काय, ती बॉडी जे आपण जागा बदलत असते, पण तिला आपण फोर्स लावला तेव्हा. मग स्टॅटिक मोशन म्हणजे काय, जर एखादी बॉडीला आपण फोर्स लावला तरी ती त्याच जागेवर आहे. मग अशा मोशनला आपण स्टॅटिक मोशन असे म्हणतात. मग याची डेफिनेशन काय म्हणते, तर when a body when a body having motion at rest,
जर एखादी बॉडी मोशन मध्ये असून ती रेस्ट मध्ये आहे, जर एखादी बॉडी तिला आपण फोर्स लावला तरी त्याच जागेवर आहे, अशा अशा मोशनला आपण स्टॅटिक मोशन असे म्हणतो. उदाहरण जर घेतला तर आपण आता पृथ्वीवर उभा आहात, आपण आता या अर्थवर उभा आहात. ओके, ही काय आहे? पृथ्वी. हा माणूस पृथ्वीवर उभा आहे. मग याचं जे वजन आहे, बरोबर, याचं जे mg, मास इंटू ग्रॅव्हिटी, म्हणजे याचं जे वजन आहे ते कोणत्या दिशेने जातंय? खालच्या दिशेने, म्हणजे पृथ्वीवर जोर लावतोय. पण हा माणूस जागेवरच आहे. मग हा काय झालं? हा मोशन मध्ये आहे तरी सुद्धा हा रेस्ट मध्ये आहे. अशाच मोशनला आपण स्टॅटिक मोशन असे म्हणतो. मग आपण कायनेटिक्स मोशन म्हणजे काय? कायनेटिक्स मोशन म्हणजे जर एखादी बॉडीला आपण फोर्स लावला तर ती दिशा जागा बदलत असते, एका जागाहून दुसऱ्या जागेवर जात असते. अशा मोशनला आपण कायनेटिक्स मोशन असे म्हणतो. मग when a body having a motion, then it changes its position or places. म्हणजे एखादी बॉडी काय करते? मोशन मध्ये आहे, मग ती काय करते? तिची पोझिशन चेंज करते किंवा प्लेसेस चेंज करत असते. अशा अशा मोशनला आपण कायनेटिक्स मोशन असे म्हणू. त्याच्यामध्ये काय आहे? आपण उदाहरण घेतलं तर ही गाडी आहे, बरोबर. ही गाडी आहे. मग या जागावरून ती दुसऱ्या जागावर जात आहे. मग तिला काय बाहेरून म्हणजे ही गाडी चालू करणं म्हणजे तिला फोर्स लावला, त्यानंतर ही जागा बदलत असते. म्हणजे या पोझिशन पासून या पोझिशन पर्यंत गेली, म्हणजे हे कोणते मोशन झालं? कायनेटिक्स मोशन असे झालं. मग हे आपण स्टॅटिक मोशन आणि कायनेटिक्स मोशन बघितलं. आता आपण कायनेटिक्स मोशन मध्ये दोन प्रकार पडतात. कायनेटिक्स मोशन आपण बघणार आहोत. कायनेटिक्स मोशन मध्ये दोन प्रकार असतात. एक आहे कायनेमॅटिक्स, दुसरा आहे डायनामिक्स. कायनेमॅटिक्स आणि डायनामिक्स मध्ये याच्यामध्ये थोडासा फरक आहे. कायनेमॅटिक्स मध्ये सुद्धा गाडी प्रवासच करत असते, गाडी जातच असते. याच्यामध्ये डायनामिक्स मध्ये पण गाडी जातच असते. आणि कॉमन म्हणजे सगळ्यांना फोर्स लावावा लागतो. पण कायनेमॅटिक्स मध्ये आपण फोर्सचा विचार करत नाही. फोर्स लागत असतो पण फोर्सचा विचार करत नाही. आणि डायनामिक्स मध्ये फोर्सचा सुद्धा विचार करावा लागतो. मग याची डेफिनेशन आपल्याला कसं सांगता येईल? वेन अ बॉडी in motion, having motion without considering force.
गाडी काय आहे, मोशन मध्ये आहे, पण आपण कशाचा विचार करत नाही, फोर्सचा विचार करत नाही. विदाऊट कन्सिडरिंग, फोर्सचा विचार न करता ती गाडी मोशन मध्ये आहे, अशा मोशनला आपण कायनेमॅटिक्स असे म्हणतो. पण डायनामिक्स म्हणजे काय? डायनामिक्स मध्ये याचा उलट, मग त्याच्यामध्ये फोर्सचा विचार करावा लागत आहे. When a body when a body having motion with considering with considering इथं लिहितो फोर्स. डायनामिक्स म्हणजे काय? एखादी बॉडी काय करते, मोशन मध्ये आहे, मग अशा मोशन मध्ये आपल्याला फोर्स सुद्धा विचार करावा लागतो, त्यालाच आपण डायनामिक्स असे म्हणतो. मग आपण आपण याचा डायनामिक्सचा विषय आपण पहिले काय बघितलं, मोशनचे किती प्रकार, कायनेटिक्स आणि स्टॅटिक्स आणि कायनेटिक्स. नंतर कायनेटिक्सचे दोन प्रकार, कायनेमॅटिक्स आणि डायनामिक्स. मग याचं हे सगळं आपण पाहिलं आहे, बरोबर. मग आपण आज एवढंच बघू, नंतर नंतर आपण नंतरचा त्याचं बाकीचं रिलेशन वगैरे बघणार आहोत. ओके, थँक्यू, धन्यवाद.